आपला परिवार कृषी परिवार चॅनलला सबस्क्राइब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा। शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहे पीएचबीचा वापर कसा करायचा। तर आपल्याला पीएचबीचा वापर जे आहे तो तीन पद्धतीने करता येतो। एक म्हणजे बीज प्रक्रिया, दुसरं रोप प्रक्रिया आणि तिसरी म्हणजे माती प्रक्रिया। तर आज मी जी पद्धत वापरतो ती आहे माती प्रक्रिया। आपल्याला माती प्रक्रिया करण्यासाठी हे जे शेणखत आहे एकदम चांगलं कुजलेलं शेणखत आपल्याला जवळपास 50 ते 100 किलो घ्यायचं। तुम्हाला जेवढं उपलब्ध होईल ते घेऊ शकता। याच्यामध्ये तुम्ही माती देखील मिक्स करू शकता आणि हे शेणखत घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे काही पीएचबीचं कल्चर आहे त्याला आपण फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणतो। म्हणजे असे जीवाणू आहेत, हे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये जे काही आपण स्फुरदयुक्त खत टाकतो त्यामध्ये 1846 सिंगल सुपर फॉस्फेट किंवा 20-20-0-13 हे खत आपण जमिनीमध्ये टाकल्यानंतर यामधलं 60% झाडाला उपलब्ध होतं, परंतु 40% जे स्फुरद आहे ते जमिनीमध्ये पडून राहतं। मग हे जर 40% आपल्याला झाडाला उपलब्ध करून द्यायचं असेल तर आपल्याला फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, त्याला आपण स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणतो, या जीवाणूंचा वापर आपल्याला करावा लागतो। त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने 50 ते 100 किलो शेणखत घ्यायचं आणि हे शेणखत घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ही जी बॉटल आहे तुम्ही बघू शकता इफकोची, या बॉटलमध्ये कल्चर आहे पीएचबीचं। याचा वापर आपल्याला 50 ते 100 किलो शेणासाठी 400 ते 500 मिली करायचा, म्हणजे जवळपास अर्धा लिटर करायचा। हे शेणामध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स करून हे जे शेण आहे आता हे कल्चर तयार झालं, म्हणजे हे कल्चर तयार झाल्यानंतर आपल्याला आपल्या पिकासाठी वापरायचं। मित्रांनो, तुम्ही प्रत्येक पिकामध्ये याचा वापर करू शकता। तुमचं सोयाबीन असू द्या, तूर, मूग, उडीद, हरभरा, कापूस किंवा इतर कोणतेही फळवर्गीय पीक असू द्या, प्रत्येक पिकामध्ये पीएचबीचा वापर करता येतो। तर बघू शकता अशा पद्धतीने हे कल्चर आपल्याला शेणामध्ये मिक्स करायचं, चांगलं काढून घ्यायचं आणि हे मिक्स केल्यानंतर हे जे शेण आहे आपल्याला आपल्या पिकासाठी वापरायचं। मित्रांनो, अशा पद्धतीने याचा वापर करायचा की ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये ओल असते, म्हणजे ज्यावेळेस पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी याचा वापर करू शकता। कारण आपल्याला माहीत आहे की 100% जीवाणू कधी वर्क करतात, ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये मॉइश्चर आहे, ओल आहे। त्यासाठी काल पाऊस पडला आणि आज मी याचा वापर करणार आहे तूर या पिकामध्ये। तूर पिकासाठी यामुळे मी याचा वापर करणार, कारण तूर पिकाच्या ज्या मुळा असतात ते एकदम सूट मुळासारखे असतात आणि जर स्फुरद तूर पिकाला 100% उपलब्ध झालं तर त्या मुळांची वाढ चांगली होते आणि मुळांची वाढ चांगली झाल्यामुळे भविष्यात जे काही मर रोग आहे तो मर रोग येण्याचे प्रमाण कमी होतं। त्यामुळे मित्रांनो, याचा वापर आपल्याला तूर या पिकामध्ये करायचा। तुम्ही प्रत्येक पिकामध्ये करू शकता, कापूस पिकामध्ये करा किंवा सोयाबीन पिकामध्ये करा। अशा पद्धतीने कल्चर तयार करायचं। जर तुमच्याकडे शेणखत अवेलेबल नसेल तर तुम्ही त्यासाठी मातीसुद्धा घेऊ शकता। आणि सर्वप्रथम पीएचबीचे फायदे असे आहे की आपण जे काही जमिनीमध्ये स्फुरदयुक्त खत टाकतो ते खत 100% झाडाला उपलब्ध करून देणे, झाडांची वाढ चांगली करणे, झाडांच्या मुळांची वाढ चांगली करणे, जमिनीमध्ये जीवाणूंचं प्रमाण वाढवणे, जमिनींची सुपीकता वाढवणे। मित्रांनो, जर आपल्या जमिनीमध्ये जीवाणूचं प्रमाण चांगलं असेल तर आपल्या जमिनीची सुपीकता वाढते आणि आपल्या जमिनीची सुपीकता वाढली म्हणजे अन्नद्रव्य पुरवठा करण्याची क्षमता वाढली। तर अशा पद्धतीने आपण पीएचबीचा वापर करू शकतो। 1 लिटरची बॉटल आहे, जास्त काही महाग नाही, 190 रुपयाला आहे। तुम्हीही घेऊ शकता, तुम्ही याचा वापर करू शकता।